तर नमस्कार मंडळी, क्वालिटी कोकण हे यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी स्वागत करतो तुमचं सर्वांचं. आता जिग्नेश भेटला, जिग्नेशला घेऊन चाललो आता शेतावर. थोडा शेत पण दाखवतो तुम्हाला आणि ते भेंडे मागं जे केले होते ना ते पण रुजलेत, तर ते पण दाखवतो. जास्त मोठी नाही व्हिडिओ करायची, आपल्या मेमरी कार्ड पूर्ण भरत आले, काय राहिली नाही जागा आपल्याकडे, तर त्याच्यामुळे मोठी व्हिडिओ करायची नाही आहे. तर हा होता ना तो होल आमचा. पाणी बिनी काय नाही, पाऊस पण नाही गावाला जास्त पडला आता पुढे. अजून भातं पण पसावली नाही, पाऊस नाही पडला तर परत वांदे होतील. पाऊस पडला पाहिजे. तर आत्ता आपण जाऊया शेताकडे. तर मित्रांनो, गवत बघा किती छोटा आहे अजून पण. हा औषध मारलेला आहे इकडून, ह्या साईडून. पोरं आता शाळेत, त्याच्यामुळे औषध मारलेलं. आता कोण बिनत नाही पहिल्यासारखी. बेनलेला असतो तो सर्वात एकदम बेस्ट असतो. गवत कसा मारलेला असतो तो बेस्ट नसतं एवढं, एवढं काही नाही. रुजतो पण कधी कधी नाही. गवतात काय आहे बघा, हे गवत असंच राहतं, नंतर पेटवू शकतो आपण. पण गवत जे बेनलेलं असतं ना ते सगळ्यात चांगलं दिसतं. हे असं गवत मारलेलं एकदम दिसत नाही चांगलं. हे बघा, गवत यंदा वाढलंच नाही जास्त. कारण का माहिती आहे का, पाऊसच पडला नाही पहिला आधी. तर जूनमध्ये ज्या टायमाला पडायला पाहिजे ना पाऊस, त्या टायमाला पडला नाही. त्याच्यामुळे गवताला जास्त वाढ नाही झाली, भेटली म्हणजे पाणी पण भेटलं नाही, त्याच्यामुळे वाढ नाही झाली गवताची. पाहू शकता सगळीकडे तसंच आहे. आणि तर मित्रांनो, बेडा चालूच आहे, म्हणजे बंद नाही केलेला आमचा शेत. काकड्यावरून बनवलं त्या दिवशी. मित्रांनो, ही झोपडी बघा, हा असाच कागद बांधलेला आहे, खाली पाणी पडतं म्हणून. इथे खाली बसतात आता, नंतर मग वरचा कागद आहे तो बांधतील. त्या साईडनी जागा दिसायला. थोडाच आहे जागा. बघा, इथून जागा आहेत मध्ये जाण्यासाठी. तर इकडं गेल्या वर्षी होती नाचणी आणि वरी ह्या साईडला, तर यंदा काय नाही केलेलं आहे ह्या काजूंमधून. यंदा असंच ठेवलेलं आहे बघा. रताळीच टाकणार नाही रे, हे दुसरे वाले आहेत. असू दे ना, असू दे ना. हो, काकड्या बिकड्या बघा. इकडे मांदे बिंदे लावलेले मागे तुम्हाला दाखवले. ती व्हिडिओ नसायला बघितली आपल्या ह्याची, बेरणी काय करत होती त्या वेळेची, तर ती व्हिडिओची लिंक टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन बघा ती पण. हे बघा, करिंद. ही काकडीची वेल, काकडी आहे. बारकीशी झाली, बोल आता मोठी. ती पण इथं पण झाली बारकीशी, ती पण मोठी झाली. इथं त्या पाण्याच्या खाली दिसली नाही, रावली तर. इकडं मांदे बिंदे लावले. तर मित्रांनो, मागं तुम्हाला मी दाखवलं होतं अननसचं, तर हे बघा. एक बाजूलाच कुठे राहतो दुसरा? हा एक इथे एक आहे आणि हा एक इथे, दोन होते ना मागं. ते तिथे आहेत करिंदे, त्या साईडला बघा. ते ह्या समोर दिसतात ना, त्याला गुंजावले आहेत कुठेतरी.
हे बघा इथे पण रताळीची तागणी आहेत. अजून तिथे आहेत. तुला काय असेल ते कर. बोलायचं काम तूच कर, मी काय बोलत नाही. अजून बघ पुढे काय काय आहे. शेंगा पण नाही झाल्या. नाही एक झाली. कसल्या शेंगा, जेव्हा आहे. कसल्या शेंगा त्या त्या पण सांगत जा तू. कुठं आहे रे इथं? हे बघा, काढ काढ. हे आपल्याला शेंग काढून घ्यायचे. अजून काय झालं नाही मित्रांनो त्याच्यामुळं. एवढं एवढं इथे पण एक आहे. काकड्या कुठे घालून मला कुठं माहिती आहे, नंतर मी कुठं आलोय. इथे एवढाच आहे. ते बघा तिकडे पण रताळीचं चागणार ना रे. हे बघा कशा प्रकारे असते. खाल्ली मी तिला. तर मित्रांनो अजून काय एकदम म्हणजे जास्त काय झालेलं नाही. भात पण पकवले, नाचणी बिचणी काहीच नाही झालेली. आणि काकड्या पण एवढ्या काय झालेल्या नाही अजून. काकड्या नाही, शेंगा नाही. आम्ही पण खाल्ल्या काकड्या, आमच्या इथेच झाल्या. मुंबईला पाठवलेल्या मागं 2. यंदाच आम्ही पण खाल्ल्या. आणल्या कुठून तरी तुम्हाला सांगू. कृष्णाबाबांची नाचणी आहे ही. नाचणीवरील वरती तिल पण आहे. हा वरच्या साईडला तिल आहे. हा इथे तिल इकडे खाली दिसते ना, ती आमची आहे नाचणीवरी. त्यांची झोपडी मागे दिसते. कुणाला असतं त्यावेळी कसं असतं नाही, आता बघा कसं आहे. मेन म्हणजे नाचणीमध्ये गुंडावली ठेवायची लावून. गुंडावले मस्त. बघा मित्रांनो, रोपे आमचे तिकडे आहेत. तिथे पण असणारे रोपे आमचे तिथे खाली. ते नाही दाखवले यंदा, गेल्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये आहेत ते दाखवले. मिरच्या झाल्यात बोलतो हा जिग्नेश, तिकडे दिसत तर नाही मला. हे मिरच्यांचं रोप नाही, मिरच्या नाही झाल्या काय. नारळ असतील. हा बघा बिझनेस पक्का चोर आहे. हा बघा उचलून आम्ही नाही दाखवणार त्याला. ते राहू दे काकड्या. मिरची बघ एखादी कवली भेटली तर. मिरची झाल्यात. तर ह्या बघ इथे मिरच्या झाल्यात. पण माझे पाय दुखतात रे, कवली पाहिजे. खाताना दाखवायचे असते. कल्याण ही पण कवलीच आहे बघ. खातास मग ठीक आहे ना. जेवताना घेईन मी घरात. अजून बघ ना झाडांवर या छोटे छोटे. हे बघ कवल्या असतील काय, नरम आहे. म्हणजे आणि टाक तोंडात. नरम आहे पण नाही इकडे काय. हे बघ
समोरच्या बघ झाडावर या नको अगं इथं मोठ्या मोठ्या त्या पायात त्याला खाल्ली आहे कवड्यात कधी बघ कवडी हा बघ इथं लय झालं आता साईडला हे कवडी आहे का ते बघ हे बघ. नाही ती नाही हा बघ इथं असतील कवड्या नारगोला नारगोला आता काय पूर्ण झाड घेतोस चला राहू दे बस झालं आपल्याला एवढ्या भेटल्यात खायला तर मित्रांनो फिरून फिरून घाम सुटला फिरून फिरून घालतो. बांधली का कवडी बरोबर हो. तर मित्रांनो आता जातोय घरी बस झाली व्हिडिओ मोठी झाली जास्त मोठी नाही करायची आपल्याला मोठी पण नाही केली आम्ही 25-30 मिनिटाची तर आता व्हिडिओतला इथं थांबायचं तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा आणि जे नवीन असेल आमच्या चॅनलला तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट पण करून सांगा तुम्हाला आमचं शेत कसं वाटलं जास्त काय आपल्याला फिरता आलं नाही एकदम खाली जाता नाही आलं तिकडे कंपनीच्या तिकडे शेत नाही आता आमचं पण फिरता नाही आलं तिकडे तर जाऊ दे बेला लावायचा तर आता व्हिडिओ इथे थांबूया तर टाटा बाय बाय अशात नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू तोपर्यंत टाटा बाय बाय तुझ्याकडून काय बोलायचं आहे नाव माहिती आहे काय जर माहितीच असेल डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बोला बघा परत एकदा नाव काय आहे ते जिग्नेश चव्हाण आहे याचं नाव टाटा